Welcome to the e-learning platform organized by BSIT Civil Engineering Department. Today we will see about the subject Public Health Engineering. The chapter number 2 is Purification of Water. It is for 18 marks. The next point from the chapter number 2 is Chlorination. The process of applying chlorine to the water is nothing but chlorination. It is most commonly and widely adopted method of disinfection. The process is economical and cheap. The quantity of chlorine to be applied should be correct. Too much of it will cause bad taste and odor. म्हणजेच काय, जे क्लोरीन अप्लाय करण्याची जी काय मेथड आहे त्याला काय म्हणतो आपण, क्लोरिनेशन. ही कॉमनली ॲडॉप्टेड किंवा कॉमनली यूज केली जाते क्लोरिनेशन ही प्रोसेस. ही इकॉनॉमिकल आहे, आणखी चीप पण आहे. पण त्याचं जे काय पर्सेंटेज असेल किंवा त्याची जी आपण अमाऊंट आपण ॲड करणार आहे वॉटरमध्ये फॉर द प्युरिफिकेशन प्रोसेस, इट शुड बी करेक्ट. समजा जर त्याचं प्रमाण जास्त झालं तर बॅड टेस्ट किंवा ओडर वगैरे येण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्याचं जे काही प्रमाण आहे ते प्रॉपर असायला हवं. टाईप्स बघा त्याचे, टाईप्स ऑफ क्लोरिनेशन डिपेंडिंग अपॉन द स्टेज ऑफ ॲप्लिकेशन ऑफ chlorination are classified as plain chlorination, next prechlorination, postchlorination, double chlorination, breakpoint chlorination. त्यामधलं आपण फर्स्ट बघितलं प्लेन क्लोरिनेशन. Water from deep wells, lakes, reservoirs, etc. is comparatively clear with turbidity less than 30 ppm. In such cases, no treatment such as sedimentation, coagulation, etc. are necessary. When no other treatment except chlorination is given before applying water to the consumers is called as nothing but plain chlorination. About 0.5 ppm of chlorine is added for disinfection of such water. म्हणजेच काय, प्लेन क्लोरिनेशन म्हणजे काय करणार आहे, जे काय डीप वेल्समधलं वॉटर असेल किंवा लेक रिझर्वरमधले जे वॉटर असेल त्याची टर्बिडिटी ही लेस दॅन 30 ppm जर असेल तर त्या केसमध्ये बाकीचं ट्रीटमेंट न करता आपण डायरेक्ट क्लोरिनेशन करू शकतोय. ठीक आहे. आणि बाकीच्या कुठल्याही ट्रीटमेंट न करता आपण डायरेक्ट जर त्याच्यामध्ये क्लोरिनेशन ही प्रोसेस केली किंवा क्लोरीन समजा त्याच्यामध्ये आपण ॲड केला, त्या प्रोसेसलाच आपण काय म्हणणार आहे, प्लेन क्लोरिनेशन. ठीक आहे. आणि त्याची जी काय आपण ॲड करणार आहे तो क्लोरीन, तो किती पाहिजे, 0.5 ppm एवढ्या अमाऊंटमध्ये आपण तो क्लोरीन ॲड करू शकतो इन प्लेन क्लोरिनेशन प्रोसेस. नेक्स्ट आहे सुपर क्लोरिनेशन. दिस इज adopted in case of an emergency like outbreak of epidemics or in case of waters which are heavily polluted. A huge quantity of chlorine which is added in superchlorination is such as to give about 1 to 2 mg per liter of residue beyond breakpoint. तर सुपर क्लोरिनेशन म्हणजे काय बघा, तर समजा साथीचे रोग वगैरे आले किंवा वॉटर जर हेवीली पोल्युटेड असेल तर अशा केसमध्ये आपण क्लोरीनचे जे काही डोसेज आहे ती डोसेज आपण काय करतो, वाढवतो. ठीक आहे. तर अशा ह्यूज क्वांटिटीमुळे काय होतं आहे, त्याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये रेसिड्युअल क्लोरीन त्याच्यामध्ये कंटेंट होतं आहे किंवा त्याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये क्लोरीन आहे त्या स्वरूपामध्ये राहतो. दॅट इज नथिंग बट रेसिड्युअल क्लोरीन, आणि त्याची क्वांटिटी असते 1 to 2 mg पर लिटर. दॅट इज नथिंग बट सुपर क्लोरिनेशन. आणि त्यानंतर थर्ड आहे डिक्लोरिनेशन. वेन वॉटर कंटेन्स एक्सेस क्लोरीन as in case of superchlorination it gives a strong odor or taste. Thus dechlorination is done to remove excess undesirable chlorine greater than residual chlorine which is not objectionable. This is done by addition of sulfur dioxide or by aeration. तर समजा आपण सुपर क्लोरिनेशनमध्ये जास्त प्रमाणामध्ये आपण काय करतो, क्लोरीन त्याच्यामध्ये ॲड करतो वॉटरमध्ये. तर अशा केसमध्ये काय होतं आहे, प्रमाणापेक्षा जास्त क्लोरीन झाल्यामुळं काय होतं आहे, त्याला बॅड ओडर किंवा टेस्ट येण्याची शक्यता असते. तर त्या केसमध्ये आपल्याला डिक्लोरिनेशन प्रोसेस करावी लागते, ज्याच्यामधून जो काय एक्स्ट्रा किंवा एक्सेस जो काय क्लोरीन आहे, रेसिड्युअल क्लोरीन आहे, तो रिमूव्ह केला जाईल.
ठीक आहे. रिमूव्ह करण्याच्या प्रोसेसमध्ये तुम्ही काय करू शकताय तर सल्फर डायऑक्साईड ॲड करू शकताय किंवा बाय एरेशन मेथड तुम्ही काय करू शकताय तो क्लोरीन रिमूव्ह करू शकताय. दॅट इज द डिक्लोरिनेशन. त्यानंतर नेक्स्ट जो काय महत्त्वाचा पॉईंट आहे दॅट इज ब्रेक पॉईंट क्लोरिनेशन. ब्रेक पॉईंट क्लोरिनेशन म्हणजे काय बघा. ब्रेक पॉईंट क्लोरिनेशन इज द पॉईंट वेअर द डिमांड ऑफ क्लोरीन हॅज बीन फुल्ली सॅटिस्फाईड इन टर्म्स ऑफ क्लोरीन ॲडिशन टू वॉटर. म्हणजेच काय असा पॉईंट की ज्यानंतर तुम्ही क्लोरीन नाही ॲड केला तरी चालेल, तो पॉईंट म्हणजेच काय ब्रेक पॉईंट क्लोरिनेशन. हा तुम्हाला ग्राफ बघायला मिळेल. या ग्राफमध्ये तुम्हाला सांगतो कशा पद्धतीनं वर्क करते. तर इकडं रेसिडल क्लोरीनचं पर्सेंटेज आहे आणि त्यानंतर क्लोरीन जो काही डोस आपण ॲड करणार आहे त्याचं प्रमाण या साईडला ते इन्क्रीज होते. इथं जर तुम्ही सुरुवातीपासून जर बघितला, इथं 0पासून जर समजा आपण क्लोरीन ॲड करायला चालू केला, क्लोरीन ॲड करायला चालू करेपर्यंत समजा इथं पॉईंट हा बी आहे. ठीक आहे. क्लोरीन आपण का ॲड करतो तर त्याच्यामधले समजा आपल्याला बॅक्टेरिया किल करायचे असतील किंवा समजा ऑर्गॅनिक मॅटर त्याच्यामध्ये प्रेझेंट असेल ते ऑक्सिडाइज करायचे असतील, तर अशा दोन केसमध्ये किंवा समजा बॅक्टेरिया आणखी ऑर्गॅनिक मॅटर ऑक्सिडाइज करण्यासाठी आपण क्लोरीन ॲड करतो. जोपर्यंत आपण पॉईंट बी येत नाही तोपर्यंत समजा आपण त्याच्यामध्ये क्लोरीन ॲड केला तर आपण बॅक्टेरिया पण किल करू शकतो प्लस ऑर्गॅनिक मॅटर पण ऑक्सिडाइज करू शकतोय. बी पॉईंट नंतर समजा आपण परत क्लोरीन ॲड करत गेलो अप टू पॉईंट सी, तर थोड्या प्रमाणात काय होतंय रेसिड्युअल क्लोरीन त्याच्यामध्ये वॉटरमध्ये प्रेझेंट राहतोय. रेसिड्युअल क्लोरीन म्हणजेच काय जेवढा आपल्याला क्लोरीन पाहिजे त्याच्यापेक्षा थोडासा तो एक्सेस राहतोय किंवा जास्त प्रमाणामध्ये थोडा आपल्याला तो वॉटरमध्ये प्रेझेंट राहतोय. दॅट इज द रेसिड्युअल क्लोरीन. आणि सी पॉईंट नंतर समजा आपण त्याच्यामध्ये क्लोरीन परत ॲड करत राहिलो तर काय होतंय तर त्या केसमध्ये अप टू सी पॉईंट काय होते बघा, तर त्याच्यामधले जे बाकीचे जे ऑर्गॅनिक मॅटर्स असतील जे 100% ऑक्सिडाइज झालेले नाही आहेत, तर ते काय होते त्याच्यामध्ये बॅड ओडर वगैरे येतोय आणि अशा केसमध्ये जे थोडेसे राहिलेले ऑर्गॅनिक मॅटर आहेत ते ऑक्सिडाइज होतात आणि त्याच्यामधला जो रेसिड्युअल क्लोरीन आहे तो कमी होतो अप टू पॉईंट सी. आणि सी पॉईंट नंतर समजा आपण अप टू डी पॉईंट थोडा थोडा क्लोरीन ॲड करत राहिलो तर आपल्याला जो काही रिक्वायर्ड रेसिड्युअल क्लोरीन आहे तो ती अमाऊंट इथं मिळते आपल्याला. आणि ह्या डी पॉईंट नंतर आपल्याला फुल्ली सॅटिस्फाईड क्लोरीन होतं आहे. जी काय वॉटर डिमांड आहे क्लोरीनची ती फुल्ली सॅटिस्फाईड होते. ठीक आहे. दॅट इज द पॉईंट ऑफ किंवा दॅट इज द ब्रेक पॉईंट ऑफ क्लोरिनेशन. म्हणजे हा जो डी पॉईंट आहे तो म्हणजेच काय आहे ब्रेक पॉईंट क्लोरिनेशन. म्हणजे या डी पॉईंट नंतर आपण क्लोरीन ॲड नाही केला तरी चालेल. हा एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू महत्त्वाचा पॉईंट आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे प्री क्लोरिनेशन. when chlorination of raw water is done before any treatment is called as pre-chlorination. म्हणजे कुठल्याही दुसऱ्या ट्रीटमेंटच्या आधी जेव्हा आपण क्लोरीन ॲड करतो दॅट प्रोसेस इज कॉल्ड ॲज प्री क्लोरिनेशन. नेक्स्ट आहे पोस्ट क्लोरिनेशन. पोस्ट क्लोरिनेशन इज ॲप्लिकेशन ऑफ क्लोरीन टू वॉटर बिफोर इट एंटर्स द डिस्ट्रीब्युशन सिस्टम टू मेंटेन द रिक्वायर्ड अमाऊंट ऑफ रेसिड्युअल क्लोरीन. म्हणजेच काय डिस्ट्रीब्युशन सिस्टममध्ये वॉटर एंटर करायच्या आधी आपण क्लोरीन ॲड करतो. ठीक आहे. आणि थोड्या प्रमाणामध्ये आपण रेसिड्युअल क्लोरीन मेंटेन करतो. ते म्हणजेच काय पोस्ट क्लोरिनेशन. दस वेन द वॉटर एंटर्स टू द डिस्ट्रीब्युशन सिस्टम इट कंटेन्स रेसिड्युअल क्लोरीन टू द एक्सटेंट ऑफ 0.2 to 0.3 mg/liter. म्हणजे असं पोस्ट क्लोरिनेशन केल्यानंतर 0.2 to 0.3 mg/liter पर्यंत आपण रेसिड्युअल क्लोरीन त्याच्यामध्ये वॉटरमध्ये प्रेझेंट राहू शकतो. त्यानंतर नेक्स्ट आहे रिक्लोरिनेशन. When the distribution system is long and complex, it may be difficult to maintain the residual content of 0.2 mg/liter. At the farthest point, very high dosage of chlorine at the post-chlorination stage makes the water costly. Therefore, chlorine is applied at the different stages in the distribution system is called as rechlorination. म्हणजेच काय करायला लागते आपल्याला समजा डिस्ट्रीब्युशन सिस्टम आहे किंवा वॉटर जे आपण डिस्ट्रीब्यूट करतो टोटल समजा वॉटर प्युरिफाय झालं वॉटर ट्रीटमेंट प्लांट नंतर ते आपण काय करतो ओव्हरहेड वॉटर टँकमध्ये ते कलेक्ट करतो. ठीक आहे.
आणि त्या म्हणजे जी आपल्या तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या शहरामध्ये जी काय पाण्याची टाकी असते उंचावरती बसवलेली, तिथून काय करतो आपण डिस्ट्रीब्युशन सिस्टम थ्रू अप टू द कन्झ्युमर किंवा कस्टमर आपण काय करतो वॉटर सप्लाय करतो. त्या सिस्टमलाच काय म्हणतो आपण डिस्ट्रीब्युशन सिस्टम म्हणतो. ही जर समजा डिस्ट्रीब्युशन सिस्टमची लेंथ जास्त असेल तर त्या केसमध्ये ॲट द लास्ट पॉईंट किंवा ॲट द फार्देस्ट पॉईंट म्हणजे सगळ्यात लांब पॉईंटला काय होतं आहे क्लोरीन अवेलेबल होत नाही. तर अशा केसमध्ये काय होतं आहे जास्त प्रमाणामध्ये आपल्याला क्लोरीन ॲट अ टाईम ॲड करावा लागतो आहे. आणि कुठल्याही पॉईंटला जर आपण चेक केलं तर 0.2 mg/लिटरपर्यंत क्लोरीन अवेलेबल असणं गरजेचं असतं. पण समजा एक 1.5 किंवा 2 किलोमीटरपर्यंत आपल्याला समजा लास्ट पॉईंट आहे, तर त्या केसमध्ये आपल्याला तो 0.2 mg/लिटर हा रेसिड्युअल क्लोरीन मिळवण्यासाठी एकदमच जादा क्लोरीन आपल्याला ॲड करावा लागतो आहे. पण असं करण्याऐवजी ते कॉस्टली होऊन जाईल वॉटर. तर त्या केसमध्ये काय करतो आपण ठराविक स्टेजेसला आपण काय करतोय थोडा क्लोरीन त्याच्यामध्ये ॲड करत राहतोय, जेणेकरून जी आपली रिक्वायरमेंट आहे 0.2 mg/लिटर ही रेसिड्युअल क्लोरीनची जी आपल्याला रिक्वायरमेंट आहे ती फुलफिल होऊ शकते. दॅट इज द प्रोसेस ऑफ रिक्लोरिनेशन. त्यानंतर आहे डिफ्लोरिडेशन आहे. The presence of some amount of fluoride is necessary in the water. The surface waters sometimes contain lesser amount of fluoride present in them. If the fluoride concentration in the treated water is less than 1 mg/liter, it may be harmful to the teeth. It is useful for teeth growth in children. The process of adding fluoride in water is called as fluoridation. म्हणजेच काय थोड्या प्रमाणामध्ये फ्लोराईड पण वॉटरमध्ये असणं गरजेचं आहे. ठीक आहे. 1 mg/लिटरपेक्षा जर समजा फ्लोराईड वॉटरमध्ये असेल तर ते टीथला हार्मफुल असते. त्या केसमध्ये टीथ ग्रोथ डिपेंड असते फ्लोराईड कंटेंटवरती. त्यामुळं त्या थोड्या प्रमाणामध्ये तो फ्लोराईड अवेलेबल असणं गरजेचं असते. आणि समजा ज्या रिक्वायर्ड क्वांटिटीला आपल्याला फ्लोराईड वॉटरमध्ये हवा आहे ती रिक्वायर्ड क्वांटिटी जर अवेलेबल नसेल तर आपण काय करू शकतोय तो फ्लोराईड ॲड करू शकतोय. असे फ्लोराईड ॲड करण्याची जी काही प्रोसेस आहे वॉटरमध्ये तर त्याला काय म्हणतो आपण फ्लोरिडेशन. त्यामध्ये बघा ॲडव्हान्स वॉटर ट्रीटमेंट आहेत वेगवेगळ्या पद्धतीच्या, ह्याची फक्त लिस्ट आहे ती तुम्ही लक्षात ठेवा. इलेक्ट्रोलायसिस मेथड, त्यानंतर रिव्हर्स ऑस्मोसिस मेथड आहे, त्यानंतर डिसॅलिनेशन बाय इव्हॅपोरेशन अँड डिस्टिलेशन, त्यानंतर आहे फ्रीजिंग प्रोसेस आहे, सोलार डिस्टिलेशन मेथड आहे, आयन एक्सचेंज मेथड आहे, त्यानंतर मायक्रो स्ट्रेनिंग आहे. ठीक आहे. या ठिकाणी आपला चॅप्टर नंबर 2 संपलेला आहे. थँक्यू.